विविध कोर्सेस, कॉलेजेस, ऍडमिशन प्रोसेसवरील लागणारे डॉक्युमेंट्स आता सहज उपलब्ध आहेत ऍडमिशन फ्लेक्स मध्ये. www.admissionflex.com. टेन्शनचं काम तमाम. जामखेड येथे गांजाची तस्करी करणारा एकास अटक. 10 किलो गांजा जप्त. जामखेड पोलिसांचे पथक रात्री गस्त घालत असताना नगर रोडवरील एका हॉटेलच्या समोरून मोटारसायकलवर गांजा घेऊन जात असताना एका आरोपीस मोटारसायकलसह पकडण्यात आले. त्यांच्याकडून 10 किलो गांजासह 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आणि इतर 2 आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांकडून मिळालेली माहिती, दिनांक 8 जुलै 2023 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली API सुनील बडे, पोलीस निरीक्षक अजय साठे, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पालवे यांचे पथक पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांनी नगर रोडवरील एका हॉटेलसमोर आष्टीकडून 1 लाल रंगाची मोटरसायकल आणि तिच्या पेट्रोल टाकीवर 1 काळ्या रंगाची बॅग ट्रिपल सीट घेऊन मुले समोरून येताना दिसले. पोलिसांनी त्यांचा संशय आल्याने आम्ही त्यांना रोडवर थांबवण्याचा इशारा केला. यावेळी सदर गाडीवरील पाठीमागे बसलेले 2 इसम पोलिसांना पाहून पळून गेले आणि गाडीवर बसलेल्या एकास जागीच पकडून त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्यांचे नाव संजय राजेंद्र पवार, जुने बस स्टँड पाठीमागे जामखेड येथे राहत असल्याचे सांगितले. त्याच्याकडून मोटरसायकल MH 08 S 76 49 लाल रंगाची ही मिळून आल्याने सदर मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता ती माझीच आहे असे सांगितल्याने त्या सदर रंगाबाबत विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने API सुनील बडे यांनी बॅगची चेन खोलून पाहिले असता बॅगमध्ये विक्रीस प्रतिबंध असलेल्या उग्रवासाचा गांजा मिळून आल्याने API सुनील बडे यांनी लगेच सदरबाबत पोलीस निरीक्षक महेश पाटील आणि तहसीलदार योगेश चंद्रे, मान्य मुख्याधिकारी अजय साळवे यांना माहिती दिली. वजन काटाधारक किराणा दुकानदार या सदरची माहिती देऊन कारवाई केली आणि हॉटेलसमोर बोलवून घेतले. सदर आरोपी संजय राजेंद्र पवार यांच्याकडे विचारपूस केली असता सदरचा गांजा हा बबलू शंकर काळे, राहणार मिलिंदनगर जामखेड यांचा असून तो माल बबलू काळे याने बाळू कांतीलाल काळे, राहणार खडकवाडी जामखेड या सोबत घेऊन सदरचा माल कोणाला देणार होता हे माहीत नाही असे सांगितल्याने API बडे यांनी लाईटच्या प्रकाशात आरोपी यांच्याकडून मिळून आलेला 2 किलो वजनाचे 5 पुडे त्यास चिकट टेपने गुंडाळले असून एकूण 10 किलो गांजा तहसीलदार आणि 2 शासकीय पंचांसमोर यांच्या समक्ष पंचनामा करून जप्त करण्यात आला. मिळून आलेला गांजा आणि मोटरसायकल असा एकूण 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन जामखेड पोलीस स्टेशनला पुढील कारवाई करत असून पळून गेलेल्या आरोपींचा शोध जामखेड पोलीस हे करत आहे. प्रतिनिधी नासिर पाटांसह कॅमेरामन अशोक निमोणकर, जामखेड. तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो. कोणतं? पित्रोडा फर्निचर. जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर, तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध. पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर.